विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पाहूया आपण त्रिकोणाचे शिरोलंब आणि मध्यगा. 8th मॅथमॅटिक्स चॅप्टर 4 ॲटिट्यूड्स अँड मीडियन ऑफ ट्रायंगल. ॲटिट्यूड अँड मीडियन ऑफ ट्रायंगल अँड इट्स प्रॉपर्टीज. लेट्स स्टार्ट. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पाहूया आपण त्रिकोणाचे शिरोलंब व मध्यगा. अल्टिट्यूड्स अँड मीडियन ऑफ अ ट्रायंगल. त्रिकोणाचे शिरोलंब आणि मध्यगा. यामध्ये आपण ॲटिट्यूड, शिरोलंब, मीडियन, मध्यगा, सेंट्रॉइड, मध्यगा संपात अँड प्रॅक्टिस क्वेश्चन या सर्व महत्त्वाच्या पॉईंटचा अभ्यास करणार आहोत, समजून घेणार आहोत. तर पाहूया महत्त्वाची concepts and problems on it. Here we see the first point to draw attitude of a triangle. त्रिकोणाचे शिरोलंब काढणे. तर त्रिकोणाचे शिरोलंब कसे काढतात किंवा त्रिकोणाचे शिरोलंब काढण्याची सिंपल मेथड पाहूया आणि त्यासंबंधी महत्त्वाचे प्रश्न. तर या ठिकाणी त्रिकोणाचे शिरोलंब using स्क्वेअर सेट वी कॅन ड्रॉ इझिली. तर या ठिकाणी पहा, त्रिकोणाचे स्क्वेअर सेट काढण्यासाठी आपण खरं तर हे सर्व प्रश्न तुम्ही सस्पेन्सिली यूज करायचं आहे, परंतु या ठिकाणी तुम्हाला क्लिअर दिसावेत किंवा स्पष्ट दिसावे म्हणून या ठिकाणी आपण स्केच पेननेच हे ट्रायंगल काढणार आहोत. तर या ठिकाणी आपण सुरुवातीला ट्रायंगल काढून घेऊयात. तर हा ट्रायंगल आहे. आता या ट्रायंगल मध्ये ॲटिट्यूड्स म्हणजे शिरोलंब कसे काढायचे, तर स्क्वेअर सेटचा वापर करायचा आहे आपणास. तर या ठिकाणी हा स्क्वेअर सेट घेतल्यानंतर पहा, फ्रॉम द वर्टेक्स इफ वी हॅव द नेम ऑफ ए B C in triangle ABC, the vertex A, and from vertex A we can draw a perpendicular on the side BC. तर या ठिकाणी स्क्वेअर सेट using we can draw a perpendicular from the point A. तर या ठिकाणी हा परपेंडिक्युलर काढून घ्यायचा. Here the point is P. त्यानंतर पॉइंट C या पद्धतीने सेट स्क्वेअरचा वापर करा किंवा गुण्याचा, याला आपण मराठीमध्ये गुणे असं म्हणतो. तर पहा, या ठिकाणी इथून आपल्याला लंब टाकायचा आणि ही रेष इथं सरळ आली पाहिजे. Here the point Q and third one from the point A. And this is point R. So in this triangle ABC, the segment AQ, seg AP, seg BR and seg CQ attitude of triangle ABC.
म्हणजेच या आकृतीमध्ये रेक AP, रेक CQ आणि रेक BR हे या त्रिकोणाचे शिरोलंब आहेत. तर या ठिकाणी मराठीमध्ये खूप सिंपल वर्ड दिलाय पहा, शिरोलंब. तर या ठिकाणी शिरो म्हणजे शिरोबिंदू अँड लंब म्हणजेच लंब. त्यालाच इंग्लिशमध्ये शिरोबिंदू म्हणजे व्हर्टेक्स किंवा व्हर्टेक्स अँड लंब म्हणजे परपेंडिक्युलर. म्हणजेच the perpendicular drawn from a vertex to the opposite side it's known as attitude. The perpendicular drawn from vertex to its opposite sides it's known attitude, and the perpendicular from vertex to opposite sides is known as attitude. म्हणजेच शिरोलंब, शिरोबिंदूतून समोरच्या बाजूवर काढलेल्या रेषाखंडाला आपण या ठिकाणी शिरोलंब असं म्हणतो. शिरोबिंदूतून समोरच्या बाजूवर काढलेल्या रेषाखंडाला आपण शिरोलंब असं म्हणतो. तर या आकृतीमध्ये त्रिकोण ABC मध्ये रेक PA, रेक BR आणि रेक CQ हे शिरोलंब आहेत. तर या पद्धतीने आपण हे ड्रॉ करायचं आहे. ही पूर्ण आकृती तुम्ही सिस पेन्सिलचा वापर करून काढा. पेन्सिलचा वापर करा. यूज पेन्सिल टू ड्रॉ दिस डायग्राम. यानंतर पाहूया आपण पुढील कन्सेप्ट. 1.2 इन दिस फिगर. हियर द थ्री एटीट्यूड मीट ॲट अ पॉइंट. It's known as the point of concurrence. म्हणजेच हे तीन शिरोबिंदू ज्या ठिकाणी एका ठिकाणीच आपल्याला या ठिकाणी O या बिंदूमधून जातात याला आपण शिरोलंब संपात किंवा लंब संपात बिंदू असं म्हणतो. आणि या ठिकाणी O ह्या अक्षराने हा पॉइंट दाखवलेला आहे. म्हणजेच आपण या ठिकाणी असं लिहू शकतो, द पॉइंट ऑफ कॉन्करन्स इज कॉल्ड द ऑर्थोसेंटर ऑफ द ट्रायंगल and it is denoted by the letter O. लंब संपात बिंदू किंवा लंब संपात असं म्हटलं जातं. हियर द पॉइंट O. Now we see the next diagram, a right angle triangle and the attitude of right angle triangles. म्हणजेच यानंतर आपल्याला काटकोन त्रिकोण आणि काटकोन त्रिकोणामध्ये ॲटिट्यूड काढायचा आहे. तर पाहूया नेमकं आपण सुरुवातीला काटकोन त्रिकोण काढणं गरजेचं आहे. तर काटकोन त्रिकोण काढण्यासाठी आपण या ठिकाणी सपोज दिस इज बेस युजिंग अ protector, we make a 90-degree mark. So join this and draw a perpendicular on base and then join it. Attitude in a right angle triangle. अ राईट अँगल्ड ट्रायंगल म्हणजे काटकोन त्रिकोणात शिरोलंब काढणे. तर या ठिकाणी ते पहा, हियर द ट्रायंगल ABC फ्रॉम द साइड A or from the vertex A, already we have draw a perpendicular on the opposite side BC, and here
from the point C perpendicular on the opposite side AB, meet at point B. Now we have perpendicular to point B to opposite side, so you can draw vertex point A, point B to opposite side AC. Means in a right angle triangle, the point of congruence means the orthocenter. Here the orthocenter, because three altitude meet at the point A, and we can write here the orthocenter of a right angle triangle. The orthocenter of a right angle triangle is the vertex of the right angle. Means the orthocenter of the right angle triangle is the vertex of the right angle. म्हणजे या त्रिकोणामध्ये in a right angle triangle the orthocenter at the point B, म्हणून आपण या ठिकाणी असे लिहू शकतो काटकोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू हा काटकोन करणाऱ्या शिरोबिंदूवर असतो. हे जर मराठीमध्ये लिहायचं असेल आपणास, काटकोन त्रिकोणात किंवा काटकोन त्रिकोणाचा शिरोबिंदू काटकोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू हा काटकोन करणाऱ्या शिरोबिंदूवर असतो. तर या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी लक्षात आलं असेल. इन दिस फिगर वी कॅन लर्न अबाउट द ॲटिट्यूड इन अ राईट अँगल्ड ट्रायंगल. म्हणजेच काटकोन त्रिकोणामध्ये लंब शिरोलंब याबद्दलची आपण माहिती घेतलेली आहे. यानंतर पाहूया आपण नेक्स्ट फिगर, ॲन ॲक्यूट अँगल ट्रायंगल. सेकंड वन, ॲन ॲक्यूट ट्रायंगल. ॲक्यूट अँगल्ड ट्रायंगल, ड्रॉ अ ट्रायंगल अँड इट्स ॲटिट्यूड. म्हणजे आपल्याला एक लघुकोन त्रिकोण काढायचा आहे आणि लघुकोन त्रिकोणामध्ये आपल्याला ॲटिट्यूड ड्रॉ करायचे. तर हा आहे ट्रायंगल. ऑल थ्री अँगल्स ऑफ ट्रायंगल आर ॲक्यूट अँगल. Now we draw attitude from point A, B, C. First we draw attitude from point A. ॲटिट्यूड पॉइंट फ्रॉम ए टू ऑपोजिट साइड. म्हणजे आपण शिरोबिंदूतून समोरच्या बाजूवर लंब काढलेला आहे. यानंतर आपण बी बिंदूतून समोरच्या बाजूवर लंब काढून घेऊयात. तर पहा, पॉइंट बी आणि पॉइंट बी मधून समोरच्या बाजूवर लंब. यानंतर पॉइंट सी मधून समोरच्या बाजूवर लंब. तर या ठिकाणी आपण लंब काढून घेतलेले आहेत. याला जर आपण नाव दिलं पी
QR and the orthocenter at the point O. So in an acute angle triangle, the orthocenter is in the interior of the triangle. म्हणजे हे वर्तुळाच्या त्रिकोणाच्या अंतर्भागामध्ये आहे. म्हणजेच आपण या ठिकाणी वाक्य असे लिहू शकतो, लघुकोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू, लघुकोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू, लघुकोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू हा त्रिकोणाच्या अंतर्भागात असतो. हा त्रिकोणाच्या अंतर्भागात असतो. Means the orthocenter of an acute angle triangle, the orthocenter of acute angle triangle is in the interior of triangle. The orthocenter of acute angled triangle is in the interior of the triangle. Now we see the next point, the obtuse angled triangle. Attitude, draw in obtuse angled triangle. So first we draw the diagram of obtuse angled triangle. म्हणजे आपल्याला या ठिकाणी आता विशाल कोन त्रिकोणामध्ये शिरोलंब काढायचा आहे. तर सुरुवातीला आपण विशाल कोन त्रिकोण काढून घेऊया. तर पहा या ठिकाणी एक विशाल कोन ट्रायंगल आपण काढून घेतोय. Here the triangle ABC is an obtuse angled triangle. Obtuse angled triangle. त्रिकोण ABC हा एक विशाल कोन आहे. त्रिकोण ABC हा विशाल कोन त्रिकोण आहे. तर या त्रिकोणामध्ये आता शिरोलंब कसे काढायचे हे आपण पाहूयात. सो फर्स्ट वी परपेंडिक्युलर ड्रॉन फ्रॉम द पॉइंट B. So here the perpendicular from the point B now the perpendicular point from A to side B, then you increase the side BC here. And also you can increase the side A, B. Now we have draw a perpendicular from the point A. तर या ठिकाणी पॉइंट A मधून आपण परपेंडिक्युलर काढूयात. तर पॉइंट A मधून परपेंडिक्युलर जर ड्रॉ केला आपण तर पहा या ठिकाणी आपण असा परपेंडिक्युलर काढू शकतो इथून पॉइंट A मधून. तर हा परपेंडिक्युलर आलेला आहे या ठिकाणी. त्यानंतर आता पॉइंट C मधून जर परपेंडिक्युलर काढला तर पहा बिंदू C मधून लंब टाकूयात आपण समोरच्या बाजूवर. तर हा बिंदू C मधून लंब, त्यानंतर हा शिरोलंब आहे लक्षात घ्या. फ्रॉम पॉइंट B टू B, point A to P, point B to Q and point C to R. But these three attitude,
not meet at a point means at the orthocenter, so you can increase them. त्या ठिकाणी हे तीनही शिरोलंब आपण काढलेले आहेत बिंदू ए मधून बाजू BC वर, बिंदू C मधून बाजू AB वर आणि बिंदू B मधून बाजू AC वर. तर हे मीट होत नाहीत म्हणून आपण हे वाढवून घेऊयात असे. All these meet at the point O means the orthocenter of in an obtuse angled triangle exterior of the triangle. तर या ठिकाणी ऑर्थोसेंटर आलेला आहे आणि हा वर्तुळाच्या म्हणजे त्रिकोणाच्या बाह्य भागामध्ये आहे. त्रिकोणाच्या बाह्य भागामध्ये तिन्ही आकृती आपण सायमल्टेनियसली पाहूयात. फक्त या ठिकाणी स्टेटमेंट लिहून घ्या. विशाल कोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू, विशाल कोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू हा त्रिकोणाच्या बाह्य भागात असतो. Means in English you can write the orthocenter of an obtuse angled triangle is in the exterior of the triangle. So how we remember it? Let's we see the orthocenter at in a right angle triangle at the vertex where the right angle triangle in an acute angle triangle म्हणजेच लघुकोन त्रिकोणामध्ये, लघुकोन त्रिकोणात द ऑर्थोसेंटर ॲट द इंटेरियर ऑफ द ट्रायंगल म्हणजेच लघुकोनामध्ये हा लंब संपात वर्तुळाच्या मध्ये आहे. काटकोन त्रिकोणात हा शिरोबिंदूवर आहे आणि विशाल कोन त्रिकोणामध्ये हा आउटसाइडला आहे, आउटसाइड द ट्रायंगल म्हणजेच त्रिकोणाच्या बाह्य भागामध्ये आहे. यानंतर पाहूया आपण पुढील माहिती. The concept of median, the concept of median म्हणजेच मध्यगाव. तर ट्रायंगलला मध्यगा कशी ड्रॉ करायची, तर या ठिकाणी कर्कटक आणि सिस पेन्सिलचा वापर करून आपण या ठिकाणी आकृती काढूयात म्हणजे आपल्याला मीडियन ही कन्सेप्ट चांगल्या पद्धतीने लक्षात येईल. तर पहा, एक ट्रायंगल ड्रॉ करूयात सुरुवातीला. तर या ठिकाणी हा ट्रायंगल ABC. First we see the median means what? median means मध्यगा. तर याची व्याख्या अशी आहे, त्रिकोणाचा शिरोबिंदू, त्रिकोणाचा शिरोबिंदू आणि समोरील बाजूचा मध्यबिंदू मध्यबिंदू जोडणाऱ्या
रेषाखंडास मध्यगा असे म्हणतात, मध्यगा असे म्हणतात. हीच व्याख्या जर तुम्हाला इंग्लिश मध्ये लिहायची असेल, द सेगमेंट जॉइनिंग द वर्टेक्स, द सेगमेंट joining the vertex and the midpoint of the opposite side and midpoint of opposite side it's called median. Means the vertex and the midpoint of the opposite sides, it's called median. So first in this triangle, the triangle ABC, the vertex A and its midpoint of opposite side BC. So how we can draw the midpoint on the BC? Use compass and bisect the segment BC in equally two parts to find the midpoint of the BC. Using compass, you put तर या ठिकाणी पहा आपल्याला BC चा मध्यबिंदू काढायचा आहे. तर B बिंदूवर लोखंडी टोक ठेवून निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन असा एक चाप ओढून घ्या. त्यानंतर या बाजूला एक चाप ओढा. तेवढंच सेम अंतर या ठिकाणी पॉइंट बी लोखंडी टोक बी वर सी वर ठेवा आणि असा एक चाप ओढून घ्या. या ठिकाणी असा एक चाप ओढा. तर यानंतर या बिंदूमधून जाणारी जी रेषा असेल, पॉइंट पासिंग थ्रू द पॉइंट, तर या दोन चापामधून जाणारी here the point P, midpoint of BC. Same way we have draw लोखंडी टोक A वर ठेवून या ठिकाणी असा एक चाप ओढून घ्या. दुसरा एक चाप या ठिकाणी ओढा. त्यानंतर लोखंडी टोक पॉइंट C वर ठेवा आणि हे दोन चाप जोडून घ्या. त्यानंतर या ठिकाणी यांच्यामधून जाणारी रेषा जर आपण ड्रॉ केली, here the point Q, midpoint of BC, म्हणजे BC चा मध्यबिंदू आहे P, म्हणजे हे BC चे दोन समामध्ये टू पार्ट इक्वली झालेले आहेत. तर Q हा AC चा मिड पॉइंट आहे, म्हणजे AQ and QC equal. Now the midpoint of BC AB तर या ठिकाणी हे पॉइंट जोडून घेतल्यानंतर join the perpendicular bisector and here the point R, midpoint of AB. तर आपल्याला मिड पॉइंट माहित झालेले आहेत. तर या मिड पॉइंट मधून जर आता आपण शिरोबिंदू आणि समोरच्या बाजूचा मध्यबिंदू जर जोडून घेतला, तर या ठिकाणी पहा पॉइंट M, पॉइंट A टू पॉइंट P आपण या ठिकाणी ड्रॉ करूयात. then point B to point Q, and last the point A and point C, point R and point C.
here all three medians intersect at the point G and it's known as G. म्हणजेच median also the point of concurrence is called the centroid, and this point G is known as centroid. Means you can write here the point of concurrence G point of concurrence is called the centroid, and it is denoted by capital letter G. म्हणजेच मध्यगांचा जो लंब संपात बिंदू आहे यालाच आपण इंग्लिश मध्ये सेंट्रॉइड असं म्हणतो आणि याला मराठीमध्ये मध्यगा संपात असं म्हणतात. म्हणजे संपात बिंदूला मध्यगा संपात म्हणतात. तो G या अक्षराने दाखवला जातो. तर तो G अक्षराने दाखवला जातो हे लक्षात घ्या. तर सिंपली वे या ठिकाणी आपल्या लक्षात आला असेल मीडियन अँड सेंट्रॉइड, द कन्सेप्ट ऑफ मीडियन अँड सेंट्रॉइड. तर या ठिकाणी याचे काही प्रॉपर्टीज आहेत, त्या प्रॉपर्टी आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी प्रॉपर्टी जर आपण जाणून घेतल्या तर सर्वात महत्त्वाची प्रॉपर्टी पहा. द पॉइंट G मीन्स द सेंट्रॉइड ऑफ द triangle ABC. Let's we measure the distance between AP. Here the distance AP. तर या ठिकाणी कर्कटकच्या सहाय्याने आपण या ठिकाणी A आणि G मधला अंतर घेऊयात. A आणि G. तर पहा A आणि G मध्ये किती अंतर आहे. तर हे आहे 3.5 सेंटीमीटर. मीन्स AG 3.5 सेंटीमीटर. The distance between G and P 1.75. GP is equal to 1.75. Now we measure the distance between BG. The distance between BG on the scale. त्या ठिकाणी पट्टीने आपल्याला हे पूर्ण ऍक्टिव्हिटी करून घ्यायची आहे. BG चं अंतर मोजूयात. BG. तर BG चं डिस्टन्स आहे 4 सेंटीमीटर. BG 4 सेंटीमीटर. Now the GQ, the distance between GQ. तर हे आपण पट्टीच्या सहाय्याने मोजतोय, म्हणजे प्रॅक्टिकली आपण हे अंतर घेतोय. पहा, तर हे आहे 2 सेंटीमीटर. तुम्हाला सुद्धा या ठिकाणी दिसत असेल 2 सेंटीमीटर. त्यानंतर पाहूया आपण CG, डिस्टन्स बिटवीन C अँड G. तर हे पण आपण पट्टीच्या सहाय्याने मोजूयात. CG.
हे आहे 4.4 सेंटीमीटर, CG 4.4 सेंटीमीटर, and last the distance between GR, the distance between GR is equal to 2.2 सेंटीमीटर, GR is equal to 2.2 सेंटीमीटर. तर पहा या ठिकाणी जे तुम्हाला डिस्टन्स आपण घेतलेले आहेत किंवा पाहत आहोत, यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे the ratio of AG and GP, means the ratio of AG and GP is equal to 3.5 upon 1.75 is equal to 2 upon 1. The ratio of BG and GQ, BG and GQ is equal to 4 upon 2 is equal to 2 upon 1, and the ratio of CG upon GR is equal to 4.4 upon 2.2 is equal to 2 upon 1. Means here the ratio of all three at the point of centroid, म्हणजे या ठिकाणी जे तिन्ही मध्यगा जे काढलेले आहेत आपण, तिन्ही मध्यगाचा जो मध्य संपात बिंदू आहे G, या G मुळे या AP चे 2:1, BQ चे सुद्धा 2:1 आणि CR चे सुद्धा 2:1 या प्रमाणामध्ये विभाजन झालेलं आहे. म्हणजेच आपण या ठिकाणी असं सांगू शकतो की त्रिकोणाचा मध्यगा एक संपात असतात, त्या संपात बिंदू सेंट्रॉइड किंवा मध्यगा संपात असं म्हणतात. तर तो G अक्षराने दर्शवला जातो आणि G चे स्थान त्रिकोणाच्या अंतर्भागात असते. संपात बिंदूमुळे प्रत्येक मध्यगाचे 2:1 याच्यामध्ये विभाजन होतं. म्हणजे ज्या ठिकाणी आपण लिहू शकतो पहा, AG अपॉन GP, BG अपॉन GQ is equal to CG upon GR is equal to 2 upon 1. Means the centroid divide the each median in the ratio 2:1. So you can write here the centroid divides each median in the ratio 2:1. It's very important to solve the next questions. The centroid divide each median in the ratio 2:1. म्हणजेच संपात बिंदूमुळे प्रत्येक मध्यगा 2:1 या गुणोत्तरात विभाजन होते. तर अतिशय महत्त्वाचा गुणधर्म आहे. तर या ठिकाणी सर्व डिटेल्स पाहिल्यानंतर आपण या ठिकाणी नेक्स्ट पॉइंट जो पाहणार आहोत तो म्हणजे सेंट्रॉइड. तर सेंट्रॉइड आपल्या लक्षात आलेला आहे. आणखी एकदा आपण याचा कन्सेप्ट क्लिअर करूयात. तर पहा, हा एक ट्रायंगल आहे समजा, ट्रायंगल ABC, द मिड पॉइंट हियर, मिड पॉइंट BC, P, द मिड पॉइंट ऑफ AC, Q, and the midpoint of AB are, when you join the point AP, point BQ and the point CR, three medians meet at a point, it's known as G, and G means the centroid. G means the centroid, मध्यगा संपात बिंदू.
and it's each the centroid divided each median at 2:1. तर यावर आधारित काही महत्त्वाचे प्रश्न अँड प्रॅक्टिस सेट 4.1 मधील प्रश्न पाहूयात. तर या ठिकाणी पहिलाच प्रश्न आहे, इन ट्रायंगल LMN 2 points are drawn and the question is asked as. तर या ठिकाणी पहा, त्रिकोण LMN मध्ये टिंबटिंब हा शिरोलंब आहे. तर या आकृतीमध्ये शिरोलंब कोणता आहे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे, म्हणजे परपेंडिक्युलर ड्रॉन फ्रॉम द व्हर्टेक्स. शिरोबिंदूतून काढलेला लंब आहे LX, मीन्स LX हा शिरोलंब आहे व टिंबटिंब ही त्रिकोणाची मध्यगा आहे. तर मध्यगा आहे LY. त्याची या ठिकाणी इन ट्रायंगल LX मीन्स LX इज एन एटिट्यूड अँड LY इज अ मीडियन. या पद्धतीनं हा प्रश्न आपण सोडवू शकतो. यानंतर पाहूया आपण पुढील प्रश्न, क्वेश्चन नंबर 2. In question number 2, draw an acute angle triangle PQR. Draw all of its attitude. Name the point of the concurrence as O. तर यापूर्वी आपण हा प्रश्न सोडवलेला आहे, म्हणजेच लघुकोन काढायचे आपल्याला. त्रिकोण PQR हा लघुकोन त्रिकोण काढा. त्याचे शिरोलंब काढा व संपात बिंदूला O नाव द्या. तर या ठिकाणी आपण यापूर्वी जे आकृती काढली होती, याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सुरुवातीला लघुकोनामध्ये ॲक्यूट अँगल्ड ट्रायंगलमध्ये ॲटिट्यूड ड्रॉ करणं हा भाग पाहिलेला आहे. तर तोच ट्रायंगल या ठिकाणी रिपीट करा आणि त्याला नाव द्या PQR. तर तुम्ही हा प्रश्न सोडवू शकतात. यानंतर पाहूया आपण दुसरा प्रश्न. दुसरा प्रश्न आहे, ड्रॉ अँड ऑब्ट्यूस अँगल ट्रायंगल STU. तर याच व्हिडिओमध्ये सुरुवातीला आपण विशाल कोन त्रिकोण काढलेला आहे, त्याच्यामध्ये मीडियन्स काढलेल्या, म्हणजे फक्त विशाल कोन काढा आणि त्याच्यामध्ये मीडियन्स काढा. तर याची मी तुम्हाला फक्त रफ फिगर कशी काढत असते ते पण दाखवतो. तर विशाल कोन त्रिकोणामध्ये विशाल कोन त्रिकोण काढा व मध्यगा काढा. तर या ठिकाणी जर आपण विशाल कोन त्रिकोण काढला तर या प्रकारचा हा त्रिकोण असणार आहे. मिड पॉइंट. तर या ठिकाणी आपण मिड पॉइंट किंवा मध्यबिंदू कसे काढले त्या पद्धतीने मध्यबिंदू काढा आणि हा पॉइंट AP जोडून घ्या. त्यानंतर याचा पण मध्यबिंदू काढा या ठिकाणी आणि हा पॉइंट पण जोडून घ्या Q अँड हिअर द मिड पॉइंट R अँड ड्रॉ पॉइंट C. तर या प्रकारची आकृती येईल आणि या ठिकाणी जे पॉइंट असेल याला आपण G नाव देतो. तर या ठिकाणी कच्ची आकृती काढलेली आहे, रफ फिगर. Using this rough figure you can draw a well labeled diagram. तर याचा वापर करून तुम्ही सोडवू शकतात. यानंतर चौथा प्रश्न आहे, ड्रॉ LMN an obtuse angled triangle. Draw its attitude and denote the ortho center by O. तर हा प्रश्न आपण सुरुवातीला सोडवलेला आहे. विशाल कोन त्रिकोण काढणे, विशाल कोन त्रिकोण काढणे व त्याचे शिरोलंब काढा. तर याच व्हिडिओमध्ये सुरुवातीला तुम्हाला ही आकृती काढून दिलेली आहे. विशाल कोन त्रिकोण, त्याचे शिरोलंब काढल्यानंतर त्यांचा जो ऑर्थो सेंटर आहे, संपात बिंदू, शिरोलंब संपात बिंदू, शिरोलंब संपात किंवा लंब संपात O हा त्रिकोणाच्या बाह्य भागामध्ये आला होता. ती आकृती आपल्याला या ठिकाणी ड्रॉ करायची.
यानंतर पाहूया आपण नेक्स्ट क्वेश्चन नंबर 5. ड्रॉ ट्रायंगल XYZ. Draw a right angle triangle XYZ. Draw its medians and show their point on the concurrence G. तर या ठिकाणी आपल्याला राईट अँगल ट्रायंगल काढायचं आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला रफ फिगर काढून देतो. तर पहा, एक राईट अँगल ट्रायंगल. ड्रॉ फर्स्ट अ राईट अँगल ट्रायंगल. टेक द मिड पॉइंट A, B, C. Take the midpoint of BC, P, midpoint of AC, Q, and midpoint of AB, R, and join these point. तर हे पॉइंट तुम्हाला या ठिकाणी जॉईन करायचे आहेत. and this point at here the G. तर या पॉइंटला तुम्हाला G नाव द्यायचं आहे. तर ही आकृती काढून घ्या. फक्त राईट अँगल कंपल्सरी, काटकोन त्रिकोण काढूनच हे तुम्हाला ड्रॉ करायचं आहे. यानंतर पाहूया आपण 6वा प्रश्न. ड्रॉ अँड आयसोस्केलस ट्रायंगल. ड्रॉ ऑल ऑफ इट्स मीडियन्स अँड अल्टिट्यूड्स. राईट युअर ऑब्झर्वेशन अबाउट देअर पॉइंट ऑफ कॉन्करन्स. जर तुम्हाला एक समद्विभुज त्रिकोण काढायचे, त्याच्या सर्व मध्यगा व सर्व शिरोलंब काढायचे आणि संपात बिंदू बद्दल तुमचे निरीक्षण नोंदवा. तर या ठिकाणी संपात बिंदू बद्दल आपलं निरीक्षण नोंदवायचं आहे. तर सिंपल वे, या ठिकाणी तुम्हाला रफ फिगर काढून देतो. रफ फिगर. तर आपल्याला या ठिकाणी समद्विभुज त्रिकोण काढायचा आहे. समद्विभुज. तर हा समद्विभुज त्रिकोण काढत असताना समजा आपण एक बेस काढला, तर याचे जे काही दोन साइड आहेत ते इक्वली काढून घ्या. मीन्स इट्स अ आयसोस्केलस ट्रायंगल. ABC. फर्स्ट या ठिकाणी आपल्याला शिरोलंब आणि मध्यगा. तर ह्या दोन्ही आकृतीमध्ये तुम्ही शिरोलंब मध्यगा काढा. यासाठी एक तुम्हाला सिंपल पद्धत सांगतो. शिरोलंब तर तुम्ही डायरेक्ट स्क्वेअर सेटचा वापर करू शकतात, गुण्याचा वापर करून काढू शकतात. मध्यगा काढत असताना ट्रायंगलच घेताना असा घ्या की हा ट्रायंगल समजा हे 4 सेंटीमीटर आहे, 6 सेंटीमीटर अँड 6 सेंटीमीटर. म्हणजे याचा मिड पॉइंट ऑटोमॅटिक तुम्ही 2 सेंटीमीटरला क्लिक करू शकतात. इथे या ठिकाणी 3 सेंटीमीटरला क्लिक करू शकतात, 3 सेंटीमीटरला. म्हणजे तुम्हाला आकृती ड्रॉ करायला अतिशय सहज आणि सोप्या पद्धतीने करता येईल. यानंतर पाहूया आपण द लास्ट क्वेश्चन. फिल द ब्लँक्स. पॉइंट G इज अ सेंट्रॉइड ऑफ द ट्रायंगल ABC. पॉइंट G इज अ सेंट्रॉइड ऑफ द ट्रायंगल ABC. म्हणजेच या त्रिकोणामध्ये, त्रिकोण ABC मध्ये पॉइंट G हा सेंट्रॉइड आहे, मध्यगा संपात बिंदू आहे. तर आपल्याला या ठिकाणी रिकाम्या जागा भरायच्या आहेत. RG 2.5. देन फाइंड GC. तर पहा RG कुठे आहे, तर हे आहे RG, हे आहे 2.5. तर याच्या डबल GC असतं. RG 2.5 आहे, तर हे GC असतं 5 सेंटीमीटर, त्याच्या डबल. सो यू कॅन राईट हिअर 5. GC is equal to 5. Next, BG is equal to 6. BG, the length of BG 6. Then BQ, find the length of BQ. So here we can write BG is equal to 6. Then GQ is equal to 3 because the ratio 2:1. हे 2:1 असा रेशो असतो. 2:1, 6, 3. सो टोटल BQ इज इक्वल टू 6 + 3 इज इक्वल टू 9. दिस इज द करेक्ट आंसर. And the last one, if the AP is 6, find the AG and GP. If AP is 6, you can write
AG upon GP is equal to 2:1. So AG is equal to 2/3 into AP. So you can write here 2/3 into AP means 6 is equal to 4. Means the length of AG is equal to 4 and length of GP is equal to 1/3 into AP. 1/3 into 6, 3 1s are 3, 3 2s are 6, so is equal to 2 and the length of GP is equal to 2. Means very simply and orally you can solve this problem. तर अगदी तोंडी पद्धतीने तुम्ही हे सोडवू शकतात कारण अतिशय सिंपल आहे. पहा हे जर AP 6 असेल तर हे 4 आणि हे 2 असणार कारण यांचा रेशियो यायला पाहिजे 2:1. तर या पद्धतीने या ठिकाणी सर्व प्रश्न आपण सोडवून घेतलेले आहेत. तरीही कोणता प्रश्न जर तुम्हाला अडला तर मला तुम्ही व्हॉट्सअप करू शकतात. नक्कीच तुमचा प्रश्न सोडवला जाईल. धन्यवाद. थँक्यू व्हेरी मच.